मुंबईची पोरगी विमानी बसली, फिरतीच्या देशाला आली आली. हो मॉरिशसचा पोरगा दिलाचा राजा, मुंबईची पोरगी त्याला फसली फसली. कसाल टू मॉरिशियस, कसाल टू मॉरिशियस, कसाल टू मॉरिशियस, कसाल टू मॉरिशियस. गाववाल्यानू मॉरिशियसला जाऊचा काय? अहो तुम्ही किती जातास? मॉरिशियसच हय येता. कसा काय? आवशिक खावरान. अहो आमच्या कसालच्या श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिरात 9 एप्रिलपासून श्री रामनवमी निमित्त वेगवेगळे कार्यक्रम चालू असत आणि त्याच्यातच उद्या असा 14 एप्रिल 2024 म्हणजेच वार असा रविवार आणि रात्री ठीक 9 वाजता कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग ह्यांच्यामार्फत मॉरिशियसमधल्या आपल्या मराठी बांधवांचा कला सादरीकरण असा आणि ह्यो कार्यक्रम आपल्या सिंधुदुर्गात पहिल्यांदाच होता. तर तुम्ही सगळ्यांनी न विसरता उद्या रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रात्री ठीक 9 वाजता श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिर कसाल हैसर ह्या कार्यक्रमाक उपस्थित रावान कार्यक्रमाची शोभा वाढवची असा.